जवळजवळ 40 अकॅडमी पाहिल्या. 40 अकॅडमीमध्ये मला पंढरपूरची आयकॅन इन्स्टिट्यूट ही एकदम स्टँडर्ड वाटली. मी कशासाठी तर एका ठिकाणी विद्यार्थ्यांना राहण्याचं, एका ठिकाणी शिक्षण, एका ठिकाणी आणि तिथला जो स्टाफ आहे तो प्रत्येक विषयाचा जो स्टाफ आहे तो स्टाफ त्याबद्दल मी जरा माहिती घेतली त्यांची आणि त्या माहितीमध्ये मला लक्षात आलं की हातला स्टाफ एकदम स्टँडर्ड आहे आणि विद्यार्थ्यांची राहण्याची आणि जेवणाची पण सोय एकदम स्टँडर्ड आहे आणि विद्यार्थ्यांच्यावरनी जी भोसले सर जे वैयक्तिक लक्ष देतात म्हणजे जे घरच्या हरकत जर त्यांना काय नाही अडचण आली शिक्षणासाठी कुठं जायचं म्हणलं का आजारी पडलेच तर हॉस्पिटलसाठी पण ते स्वतः प्रयत्न करतात. त्याच्यामुळं मॅथ्स आणि सायन्स खूपच पाठीमागं होतं. आता जर मॅथ्स आणि सायन्स बघितलंच तर तो एकदम टॉपला आहे आणि आता त्याचा सहजासहजी RMS किंवा सैनिक स्कूलला किंवा नवोदयला 100% नंबर लागणार असं मला तर आताच्या मार्कावरून वाटतं आहे.